जे पीपल असे आहेत की ज्यांना प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये am I audible to all? Answer someone. Okay. Screen दिसते ना? तर तुम्ही आत्ताच्या जेव्हा ऍप्लिकेशन शेअर करता किंवा फोटोज व्हिडिओज वगैरे शेअर मोबाईलला, तर जेव्हा सुरुवातीचे कम्प्युटर्स होते, मायक्रो कम्प्युटर्स, मिनी कम्प्युटर्स, तेव्हा तुम्हाला तुमच्या सिस्टीमला किंवा तुमच्या मशीनला जो काही कोड करायचा आहे किंवा फोटो बघायचा आहे, व्हिडिओ बघायचा किंवा तुम्हाला कोड रन करायचा आहे किंवा तुम्हाला जे रिक्वायरमेंट ऍप्लिकेशन आहे ते रन करायचं आहे, ते तुम्हाला त्या मशीनसाठी तुम्हाला मॅन्युअली कोड टाईप करून मग तो रन करावा लागत असायचा. जसं तुम्ही आता ऍप्लिकेशन शेअर करता, गेम शेअर करता, तसं त्यावेळेस ते करता येत नव्हतं. आणि जेव्हा बेसिक लँग्वेज यूज झाली तेव्हा त्यात मग मॉडिफिकेशन करून जे तुम्ही आता यूज करताय ते सगळे ऍप्लिकेशन त्यात इम्प्लिमेंट करण्यात आले. ओके. So one of the simple high level language, basic ही simplest high level language आहे. जसं की आधी सांगितलं की बिगिनर्स, जे बिगिनर स्टुडंट आहेत किंवा जे बिगिनर पीपल्स आहेत ज्यांना कम्प्युटरचं काही नॉलेज, त्यांच्यासाठी सिम्पलेस्ट हायली लेवल लँग्वेज आहे विथ कमांड सिमिलर टू इंग्लिश. जसं आपण इंग्लिशमध्ये बोलतो रीड, राईट, डेटा, व्हॉट एव्हर आपल्या इन्स्ट्रक्शन्स असतात त्या सिम्पली इन्स्ट्रक्शन्स मध्ये तुमचा कोड करायचा आहे, त्याला बेसिक लँग्वेज असं म्हणतात आणि बेसिक लँग्वेज मध्ये तेच इन्क्लुडेड आहे. जेव्हा तुम्ही एक्झाम्पल बघाल तेव्हा तुम्हाला हे सगळं क्लिअर होईल. इट कॅन बी लर्न विथ द रिलेटिव्ह इज इवन बाय स्कूल चिल्ड्रन अँड novice programmers. Novice programmers means what? A programmer who is not experienced at a programming. जसं की तुम्ही केमिस्ट्रीचे स्टुडंट ज्यांना प्रोग्रामिंगचा काहीही एक्सपिरियन्स नाहीये किंवा तुम्हाला काही स्टडी नाहीये. Since 1980, BASIC has been popular for the use on a personal computers. In 1980, BASIC ही लँग्वेज मग पर्सनल कम्प्युटर साठी यूज करण्यात आली. नेक्स्ट पॉइंट काय आहे? बिगिनर्स ऑल पर्पज सिम्बॉलिक इन्स्ट्रक्शन. त्याचे फार जे आता मी तुम्हाला एक्सप्लेन केलं ते थोडीशी इन्फॉर्मेशन ऍडिशनल दिलेली. द कम्प्युटर नीड्स इन्स्ट्रक्शन टू परफॉर्म अँड ऑपरेशन्स. जे तुम्हाला ऑपरेशन्स करायचे सपोज टू बी तुम्हाला ऍडिशन ऑफ ऍडिशन ऑफ 2 नंबर्स, ऍडिशन ऑफ 3 नंबर्स और मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, तुमच्या मॅथमॅटिकल ऑपरेशन्स असतील किंवा तुम्हाला कुठले डेरिव्हेशन्स काढायचे असतील, स्टॅटिस्टिकल अनालिसिस मधले प्रोग्राम्स असतील, तर ते तुम्ही बेसिक्सचा यूज करून तुम्ही तुमचे प्रोग्राम करू शकता. Instructions to the computer are provided with the help of the programming language. The language whose design is governed by the circuitry and structure of the machine is known as a machine language. The computer cannot be understand a source language. म्हणजे आपल्याला जे काही ऍप्लिकेशन पाहिजे किंवा जे काही आपल्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे ते कम्प्युटरला समजणार आहे का? तुम्ही जर सपोज कम्प्युटरला बोलला ओपन द पबजी गेम और ओपन द पेंट, तर त्याला कळणार आहे का? नाही. तुम्हाला त्यासाठी इन्स्ट्रक्शन द्यावा लागतात किंवा तुम्हाला काहीतरी ऍक्शन परफॉर्म करायला लागते. मग हे जे आहे ते कम्प्युटरला आपली लँग्वेज समजत नाही. ही जी कमांड आहे त्याला सोर्स लँग्वेज म्हणतात. आणि जेव्हा आपण ते सोर्स कोड कम्प्युटरला कळेल, दे नीड्स टू बी ट्रान्सलेट इन टू द मशीन लँग्वेज. कम्प्युटरला कुठली लँग्वेज कळते? फक्त मशीन लँग्वेज. मग तो जो सोर्स कोड आहे किंवा सोर्स लँग्वेज आहे तो मशीन कोड मध्ये कन्वर्ट करून मग तो आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सोर्स कोड मध्ये कन्वर्ट करून जो डिस्प्ले करतो ते झालं तुमचं प्रोग्रामिंग विथ द हेल्प ऑफ अ प्रोग्राम्स नोन ॲज अ कंपायलर और इंटरप्रिटर. कंपायलर आणि इंटरप्रिटर यूज करून हे फंक्शनिंग केलं जातं. सोर्स कोड लँग्वेज जी आहे ती कन्वर्ट इन टू मशीन कोड लँग्वेज अँड वाईस वर्सा. मशीन लँग्वेज इज कन्वर्टेड टू द सोर्स लँग्वेज इज done by compiler or interpreter. What is compiler? A compiler is a program which can translate basic program to a machine code. बेसिक लँग्वेज मधला जो प्रोग्राम आहे तो मशीन कोड मध्ये ट्रान्सलेट करतो
तो तुमचा कंपायलर. इट रीड्स स्टेटमेंट बाय स्टेटमेंट अँड चेक्स फॉर द सिंटॅक्स. आणि कंपायलर जेव्हा त्याचं काम करत असतो तो तेव्हा स्टेप बाय स्टेप म्हणजे तुमच्या प्रोग्राम मधल्या प्रत्येक स्टेटमेंट तो आधी रन करतो आणि त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेटमेंट तुमचं रन करतो. Then if the program has no mistakes, then it converts to the program to machine code and stores separately. मग तो काय करतो, तुमचा पूर्ण प्रोग्राम मध्ये जर एरर नसेल तरच तो तुमचा प्रोग्राम कंपायलर तुमचा प्रोग्राम मशीन लँग्वेज मध्ये कन्वर्ट करतो आणि तुम्हाला जे एक्सपेक्टेड आउटपुट आहे ते पुन्हा एकदा तुम्हाला सोर्स लँग्वेज मध्ये रिटर्न करतो. इंटरप्रिटर काय करतो, अ प्रोग्राम दॅट ट्रान्सलेट्स अँड एक्झिक्युट्स अ सोर्स लँग्वेज स्टेटमेंट वन लाईन ऍट अ टाइम. इंटरप्रिटर काय करतो, फक्त एकच लाईन एकदा परफॉर्म करतो, एक्झिक्यूट करतो. तसं कंपायलर काय करतो, एक स्टेटमेंट स्टेटमेंट आणि लाईन वेगळं. स्टेटमेंट म्हणजे तुमचं जेव्हा तुमचा सेमिकोलन येतो तेव्हा एंड ऑफ द स्टेटमेंट असतो आणि वन लाईन मध्ये सपोज टू बी 2-3 स्टेटमेंट असतील तर तो ऍट अ टाइम एक्झिक्यूट करणार आहे. कंपाइल्ड प्रोग्राम्स जनरली रन फास्टर दॅन द इंटरप्रिटर प्रोग्राम्स, वेअर ॲज द इंटरप्रिटर ट्रान्सलेट every time. Basic is especially designed to be executed by an interpreter. So these are the compilers and interpreters, but in a basic it's especially designed to be executed by an interpreter. Basic का use करतो, interpreter use करतो. Okay. So basic language मध्ये काय काय येतं, basic is one of the easiest and simplest high level programming language. Basic was first designed and developed in the mid of the 1960s at a Dartmouth College in USA under the direction of J.K. Kemeny and T.E. Kurtaz. Due to its simplicity and flexibility, its use has spread वाईडली अमंग द युजर. त्या काळामध्ये बेसिक ही लँग्वेज भरपूर प्रमाणात यूज केली जात होती कारण की ती सिम्पल फॉर्म मध्ये होते, फ्लेक्झिबल होती आणि इझी टू अंडरस्टँड होती आणि फर्स्ट हाय लेवल लँग्वेज होती. त्याच्यामुळं बेसिक्सचा वापर जास्त होत होता. त्याच्यामध्ये काय काय येतात, स्टेटमेंट्स अँड कीवर्ड्स. स्टेटमेंट्स काय असतात, स्टेटमेंट्स सॅटिस्फाईड. ओके. स्टेटमेंट्स काय काय असतात आणि कीवर्ड्स काय असतात ते बघणार आहे आपण. अ स्टेटमेंट स्पेसिफाईज स्टेप ऑफ अ प्रोग्राम. मी जसं मगाशी सांगितलं, जेव्हा तुमचं एखादं ऍक्शन परफॉर्म होऊन सेमिकोलन येतो, हे सेमिकोलन वगैरे सी, जावा याच्यामध्ये वापरतात. आपल्या बेसिक लँग्वेज मध्ये फक्त इन्स्ट्रक्शन दिले जातात वन लाईन बाय वन लाईन, लाईन बाय लाईन. मग स्टेटमेंट स्पेसिफाईज स्टेप ऑफ अ प्रोग्राम. स्टेटमेंट म्हणजे काय असतं की तुमच्या प्रोग्रामच्या स्टेप्स असतात. फर्स्ट स्टेप टू एंड ऑफ द स्टेप तुमच्या वन बाय वन एक्झिक्यूट होत जातात. एव्हरी स्टेटमेंट कन्सिस्ट ऑफ सम स्पेसिफिक बेसिक वर्ड्स. मग तो जो स्टेटमेंट असतो त्यात काही कीवर्ड्स असतात जे कम्प्युटरला नोन असतात, लँग्वेजला नोन असतात, आपल्यासाठी सुद्धा ते नोन असले पाहिजेत. म्हणून आपण त्यातले स्टेटमेंट आणि कीवर्ड्स बघणार आहे. सच अ वर्ड इज कॉल्ड ॲज अ कीवर्ड्स. फॉर एक्झाम्पल डेटा, रीड, लेट, प्रिंट एक्सेट्रा. जसं मी मगाशी सांगितलं, आपण रीड करणारे, प्रिंट करणारे. लेट म्हणजे का सपोज टू बी आपल्या प्रोग्रामचे स्टार्ट होणारे. डेटा मीन्स जो काही तुम्ही तुमच्या प्रोग्रामसाठी डेटा पास करणार आहे तो होणार आहे. सॉरी फॉर द डिस्टर्बन्स. तर डेटाने काय करणार आहे, आपण जो काही प्रोग्रामला डेटा अप्लाय करणार आहे किंवा जो ज्या व्हॅल्यू देणार आहे तो डेटा ह्या स्टेटमेंट थ्रू आपल्याला प्रोग्राम मध्ये द्यायचे. तर अ कीवर्ड स्पेसिफाईज द स्पेसिफिक इन्फॉर्मेशन.
मग आपल्याला जे कम्प्युटरला पण ऍक्सेसिबल आहे आणि आपल्याला पण ऍक्सेसिबल आहे अशा वर्ड्स मध्ये आपल्या इन्स्ट्रक्शन ज्या स्टोअर केल्या जातात त्याला स्टेटमेंट्स म्हणतात. अ स्टेटमेंट इज ऑलवेज फॉर्म्ड बाय युझिंग अ कीवर्ड. जनरली द फॉर्मॅट ऑफ एनी बेसिक स्टेटमेंट इज लाईक हे एक्झाम्पल बघा. 10 प्रिंट ABCD हे तुमचं एक प्रोग्राम मधलं स्टेटमेंट आहे. तर आता यात काय काय कंटेंट आहे तो लक्षात घ्या. 10 म्हणजे काय, लाईन नंबर. सपोज टू बी आता तुम्हाला सिम्पल प्रोग्राम आहे, ऍडिशन ऑफ टू नंबर्स करायचं आहे किंवा सबस्ट्रॅक्शन ऑफ टू नंबर्स करायचं आहे. पण तुम्हाला एक कंडिशन आहे की जर तुमचे म्हणजे सपोज पहिल्या कंडिशनला तुम्हाला ऍडिशन करायची आणि सेकंड कंडिशनला तुम्हाला सबस्ट्रॅक्शन करायचे, तर तुम्ही लाईन नंबर दिल्यामुळे काय होतं, तुम्ही अशी इन्स्ट्रक्शन देऊ शकता की जेव्हा तुमचे ऍडिशन होणार आहे तेव्हा तुम्ही सबस्ट्रॅक्शन करायला जा. मग त्यासाठी काय असतं, त्याला कम्प्युटरला समजलं पाहिजे की पहिली ऑपरेशन परफॉर्म झाल्यानंतर आपल्याला सेकंड ऑपरेशन परफॉर्म करायचे. त्यासाठी आपण काय इन्स्ट्रक्शन देणार आहे, गो टू. सपोज आता इथं दिलं ऍडिशन झालं आणि ते आपल्याला प्रिंट करायचे, तर मग आपण दिलं सपोज गो टू 10. मग जेव्हा तो गो टू 10 म्हणू तेव्हा आपण तो काय करणार आहे, लाईन नंबर 10 ला जाणार आहे आणि जे काही इन्स्ट्रक्शन असेल तो ती रन करणार आहे. आता इथे इन्स्ट्रक्शन काय आहे, प्रिंट ABCD. व्हॉट इज ABCD? तर हे सपोज टू बी व्हेरिएबल्स आहेत किंवा एक व्हेरिएबल्स आहेत ज्यात व्हॅल्यू स्टोअर्ड आहेत काहीतरी समथिंग, त्या तुम्हाला डिस्प्ले होणार आहे. ते प्रिंट ABCD मीन्स तुम्हाला ABCD असं प्रिंट होणार नाही. तर त्या ए मध्ये जे काही स्टोअर्ड आहे, बी मध्ये काय व्हॅल्यू स्टोअर्ड आहे आणि CD मध्ये जे काही स्टोअर्ड आहे ते तुम्हाला प्रिंट होणार आहे. तर हे एक एक्झाम्पल आहे. तुम्हाला एक पुढं नेक्स्ट एक्झाम्पल बघितलं लक्षात येईल की नक्की प्रोग्रामिंग कसं असतं किंवा इन्स्ट्रक्शन्स कशा असतात. तर ओके, आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहे, एलिमेंट्स ऑफ द बेसिक लँग्वेज. तर पहिल्यांदा सुरुवातीला बेसिक लँग्वेज मध्ये काय काय असतं ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रोग्रामिंग करताना कन्फ्युज होणार नाही. A basic language any other language as any other language has its own alphabet and character set. All the all the quantities and defined and used in a basic are the constructed by using the character set. मग कॅरेक्टर सेट मध्ये काय येतं, लेटर्स A to Z पर्यंतचे, ते कॅप अप्पर केस आणि लोअर केस दोन्ही सुद्धा. डिजिट्स काय येतात 0 to 9. स्पेशल कॅरेक्टर्स सगळे जे तुमच्या कीबोर्ड्स वरती ABCDच्या वरती जे काही नंबर्स आहेत आणि नंबर्सच्या वरती जे काही सिम्बॉल्स आहेत ते सगळे तुमचे स्पेशल कॅरेक्टर्स असतात. इवन दो ब्लँक्स म्हणजे तुम्ही स्पेस जी देणार आहात ती सुद्धा तुमच्या कशात येते, कॅरेक्टर सेट मध्ये येते. इन द नेक्स्ट वी शॅल डिनोट ब्लँक स्पेस बाय द कॅरेक्टर अप कॅप. तुमच्या कीबोर्ड वरती 6 नंबर जो दिलेला आहे त्याच्यावरती 6 आणि अपकॅप म्हणून तुमचा सिम्बॉल आहे. तर त्या सिम्बॉलने तुम्ही काय करता, तुमच्या प्रोग्रामिंग मध्ये स्पेस देता किंवा तुम्हाला स्पेस इन्क्लूड करायची असेल तर तुम्ही अपकॅप यूज करता. सो कोट पण देतो आपण, त्यात सिंगल कोट डबल कोट दोन्ही मेन्शन असतात. आणि सेमिकोलन हे सुद्धा कशासाठी तुमची यूज होतात की जेव्हा तुमचं डिफरंट क्वांटिटीज तुम्हाला डिस्प्ले करायच्यात आणि त्या सेपरेट करायच्यात तेव्हा तुम्हाला काय यूज करायचा असतो, सेमिकोलन. आता इथं एक्झाम्पल दिले, 30 काय आहे आपला लाईन नंबर, प्रिंट काय आहे तुमची इन्स्ट्रक्शन. तर काय करायचे, प्रिंट डबल कोट मध्ये दिले गोविंद आणि त्याच्यानंतर काय दिलाय, सेमिकोलन. का सेमिकोलन दिलाय, तर आपल्याला स्पेस मेन्शन करायची. आपल्याला आता हेच आउटपुट काय येणार आहे, गोविंद सिंग, गोविंद स्पेस सिंग असं तुम्हाला डिस्प्ले व्हायला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केले, गोविंद आणि सिंगच्या मध्ये तुम्हाला अपकॅप दिलाय जो की तुमचा स्पेस डिनोट करतो. आणि या अपकॅप आणि गोविंद मध्ये काय दिलाय, सेमिकोलन.
तर का दिलंय तर तुमच्या दोन व्हॅल्यू वेगवेगळ्या आहेत, तुमच्या दोन क्वांटिटीज वेगवेगळ्या आहेत, ते डिस्प्ले करण्यासाठी तुम्हाला सेमिकोलन यूज करायचे. ठीक आहे, इथं पण काय केलंय, सेमिकोलन मग सिंग घेतले. जर सपोज सिंगच्या पुढे अजून सपोज एखादी व्हॅल्यू असती तर आपण पुन्हा एकदा सेमिकोलन अपकॅप आणि ती व्हॅल्यू पास केली असते. ठीक आहे, तर हा झाला तुमचा कॅरेक्टर सेट. आणि नेक्स्ट आहे तुमचे कॉन्स्टंट आणि व्हेरिएबल्स. कॉन्स्टंट म्हणजे काय, द क्वांटिटीज हुज व्हॅल्यू कॅनॉट बी चेंज इन अ प्रोग्राम आर रेफर्ड टू ॲज अ कॉन्स्टंट. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही एखादा प्रोग्राम स्टार्ट केल्यावर सपोज ऍडिशन ऑफ 2 नंबरचा प्रोग्राम करतोय, पण आपलं फिक्स आहे की आपला पहिला नंबर 5 आहे, सेकंड नंबर 6 आहे, असं आपल्या जर व्हॅल्यू फिक्स असतील आणि आपण प्रोग्राम मध्ये डेटा इन्क्लूड करून मग 5 आणि ह्या 6 व्हॅल्यू दिल्या की मग काय झाले, ते व्हेरिएबल्स आहेत ते कॉन्स्टंट व्हेरिएबल्स झाले. म्हणजे त्याची व्हॅल्यू तुमच्या थ्रू द प्रोग्राम किंवा तुमचा जो काही ऍप्लिकेशन आहे त्याच्या ऍप्लिकेशन थ्रू ते चेंज होणार आहे का, नाही. तुमची एंड ऑफ द प्रोग्राम, एंड ऑफ द ऍप्लिकेशन व्हॅल्यू सेम रिमेन राहणार आहे. त्याला काय म्हणायचं, कॉन्स्टंट्स. मग कॉन्स्टंट्स किती प्रकारचे असतात, दोन, न्यूमरिक कॉन्स्टंट अँड नॉन न्यूमरिक और लिटरल. नॉन न्यूमरिक म्हणजेच काय, लिटरल और स्ट्रिंग कॉन्स्टंट, म्हणजेच आपले जे नाव किंवा जे आपले वर्ड्स असतात ते. न्यूमरिक कॉन्स्टंट म्हणजे काय, अ कॉन्स्टंट कन्सिस्ट नंबर फ्रॉम 0 to 9. ठीक आहे, न्यूमरिक कॉन्स्टंट जे पुन्हा एकदा दोन प्रकारे येतात, इंटिजर कॉन्स्टंट अँड रिअल कॉन्स्टंट. इंटिजर कॉन्स्टंट अँड रिअल कॉन्स्टंट. इंटिजर कॉन्स्टंट काय असतात, अ नंबर विदाउट अन एक्सप्लिसिट डिसिमल इज कॉल्ड ॲज अ इंटिजर कॉन्स्टंट. होल नंबर दॅट इज 1 to 20, 1 2 3 4 5 6 7 लाईक दिस. होल नंबर जो काही असतो तुमचा, तो तुमचा झाला इंटिजर कॉन्स्टंट. आणि रिअल कॉन्स्टंट काय, द नंबर हू इन्क्लूड्स अ डेसिमल पॉइंट. For example, 22.33. 33 called as a fractional part and 22 is a integral part. The number can positive or negative. The sign always be precedes the number. If the values is positive number, it need not to be specified the plus sign. By default, if no sign is appeared, then it's taken as a positive quantity. If they mention minus sign, then it will be a negative quantity. Then string constant. Letters and digits enclosed with the quotes. म्हणजे स्ट्रिंग कॉन्स्टंट असतात ते कशाने, ते काय असतात, ते नंबर पण असू शकतात किंवा तुमचे वर्ड्स, नेम, सिटी, एनिथिंग दॅट इज स्ट्रिंग. स्ट्रिंग मीन्स व्हॉट द सेट ऑफ द कॅरेक्टर्स. तुमचे A to Z मधला कॅरेक्टर यूज करून जे काही तयार होतं त्याला स्ट्रिंग म्हणतात. मग स्ट्रिंग मध्ये काय येतो, डबल कोट मध्ये जर नंबर दिला तर तो स्ट्रिंग असतो, तो मग कॉन्स्टंट, न्यूमरिक कॉन्स्टंट नसतो. फक्त नंबर 0 to 9 किंवा 93 होल नंबर असेल तर तो झाला न्यूमरिक. आणि डबल कोट मध्ये तुमचा नंबर असेल, डबल कोट मध्ये तुमचा कॅरेक्टर सेट असेल तर तो झाला स्ट्रिंग. हे झाले कॉन्स्टंट. व्हेरिएबल्स काय असतात, इट्स अ व्हॅल्यू चेंज ड्युरिंग द एक्झिक्युशन. जर सपोज टू बी तुम्हाला ऍडिशन करायची 2 नंबरची, तर त्यावेळेस काय करायचंय, तुम्हाला युजर कडून नंबर घ्यायचे. मग सपोज टू बी आता एक ऍडिशनचा आपण प्रोग्राम केला, तो जर मी रन केला तर मी काहीतरी समथिंग व्हॅल्यू टाकल्या 10 + 20, तर त्याची ऍडिशन आली 30. बट सपोज दुसरा तुमच्यापैकी एक कोण स्टुडंट आहे, त्याने तो रन केला आणि व्हॅल्यू त्याला ऍडिशन ऑफ 2 नंबरची व्हॅल्यू काय द्यायची, एक द्यायची 30, एक द्यायची 20, तर त्याची ऍडिशन 50 येणार आहे. मग व्हॅल्यू चेंज होणार आहे, ए ची व्हॅल्यू, बी ची व्हॅल्यू चेंज होणार आहे. मग या ज्या व्हॅल्यू चेंज होत असतात, मग ए आणि बी हे काय झाले, व्हेरिएबल्स. मग काय सांगितलंय, इट्स व्हॅल्यू चेंजिंग ड्युरिंग द एक्झिक्युशन. जेव्हा तुमचं एक्झिक्युशन होत असतं प्रोग्रामचं, तेव्हा त्याची व्हॅल्यू चेंज होत असते. मी करताना एक चेंज झाली, अदर एका युजरने यूज करताना वेगळी आली. दीज आर द चेंजिंग ऑफ द व्हॅल्यूज. व्हेरिएबल मस्ट हॅव द आणि काय नाव असलं पाहिजे. आता मी एक व्हॅल्यू पण असं देऊन कळणार आहे का कम्प्युटरला, नाही. त्यासाठी एक व्हेरिएबल द्यायला लागेल, फर्स्ट नंबर, सेकंड नंबर किंवा ए किंवा बी, असं तुम्हाला जे कन्व्हिनियंट आहे असे तुम्हाला व्हेरिएबल नेम द्यायचे.
The name refers to the memory location where the value of the variable is stored. The name of the variable may consist of 1 to 8 characters. The first character must be an alphabet and may be followed by the alphabets or numerals. तर काय असतं, तुमचे जे व्हेरिएबल्स तुम्हाला नावं द्यायचे, तर फर्स्ट नंबर असं देताना फर्स्ट आणि नंबर मध्ये तुम्हाला स्पेस नाही द्यायचंय. त्यावेळेस तुम्ही काय यूज करणार आहे, अंडरस्कोर यूज करणार आहे. किंवा नंबर 1, नंबर 2 असं देताना नंबर 1 हे तुम्ही यूज करू शकता, नंबर 2 असं पण यूज करू शकता. म्हणजे तुम्ही नंबर प्लस कॅरेक्टर असं दोन्हीचे पण कॉम्बिनेशन यूज करू शकता. मग त्याच्यात परत दोन पार्ट्स पडतात, न्यूमरिक व्हेरिएबल्स अँड स्ट्रिंग और नॉन न्यूमरिक व्हेरिएबल्स. When the value is a numeric, it's called as a numeric or arithmetic variable. जसे की तुमच्या मगाशी एक एक्झाम्पल होतं आपलं, की डबल कोट मध्ये 3, 4, 5 होतं. हे काय आहे, तुमचा न्यूमरिक व्हेरिएबल आहे. तुमचं काय आहे, न्यूमरिक व्हेरिएबल आहे. आणि जेव्हा तुम्ही पुढे दिलेले use as a arithmetic computation. When the value is non-numeric, it is called as a string or a non-numeric variable. And cannot be used in a arithmetic operations. आणि जे नॉन न्यूमरिक असतात व्हेरिएबल तुमचे, म्हणजे तुमचे स्ट्रिंग व्हेरिएबल्स असतात, ते तुम्ही तुमच्या अरिथमेटिक ऑपरेशन मध्ये ऍडिशन सबस्ट्रॅक्शन मध्ये यूज करणार आहे का, नाही. तुम्ही स्ट्रिंगची कशी ऍडिशन करणार ना, इथे एक्झाम्पल दिले. A string variable must be a consist of a name followed by $sign. आणि जेव्हा तुम्ही आता तुम्ही व्हेरिएबल कडे बघून फक्त कसं ओळखणार की ते स्ट्रिंग व्हेरिएबल्स आहेत की न्यूमरिक व्हेरिएबल्स आहेत, तर ज्या व्हेरिएबल नंतर $साइन दिलेला असतं तो तुमचा स्ट्रिंग व्हेरिएबल असतो. आणि जसं मगाच्या एक्झाम्पल मध्ये होतं प्रिंट A B C D, तर त्या एक्झाम्पल मध्ये सगळे व्हॅल्यू तुमच्या न्यूमरिक असणार आहेत. इथं ज्या व्हॅल्यू प्रिंट होणार आहेत त्या सगळ्या न्यूमरिक असणार आहेत. का तर ते सिंगल व्हेरिएबल न्यूमरिक व्हेरिएबल्स आहेत, कारण की त्या कुठल्याही व्हेरिएबल्सच्या पुढे डॉलर दिलेला नाही. त्यामुळे ह्याच्यात स्टोअर काय असणार आहे, सगळ्या न्यूमरिक व्हॅल्यू स्टोअर्ड असणार आहेत. So the string variable should be assigned a string constant only, while the arithmetic variable is assigned न्यूमरिक कॉन्स्टंट ओनली. मग जेव्हा न्यूमरिक व्हेरिएबल्स असतात तेव्हा त्याला फक्त न्यूमरिक व्हॅल्यू दिली जाते, आणि जेव्हा तुमचे स्ट्रिंग व्हेरिएबल असतात तेव्हा त्याला फक्त स्ट्रिंग व्हॅल्यू दिली जाते. देन अरिथमेटिक ऑपरेशन्स. बिसाइड्स द 4 स्टँडर्ड अरिथमेटिक ऑपरेशन्स म्हणजे कुठले, प्लस, मायनस, multiplication and division. These are the 4 basic arithmetic operations. Basic includes raising to the power the symbol of the which is up cap. तर बेसिक मध्ये अजून एक इन्क्लूड केलेले रेज टू द पॉवर, म्हणजे x⁻², x⁻5 किंवा a⁻², b⁻², सपोज 5⁻3 असं. नॉर्मल प्रेसिडन्स रूल्स आर युज्ड. पहिल्यांदा काय परफॉर्म होतो, एक्सपोनेन्शियल फॉर्म परफॉर्म होतो. त्याच्यानंतर तुमचं मल्टिप्लिकेशन परफॉर्म होणार आहे. त्याच्यानंतर तुमची डिव्हिजन होणार आहे. नंतर ऍडिशन अँड देन सबस्ट्रॅक्शन. लास्टला तुमचं काय होणार आहे, सबस्ट्रॅक्शन. मग त्याचा लेफ्ट असोसिएशन इज युज फॉर द मल्टिपल ऑपरेशन्स विदिन द ग्रुप. म्हणजे जेव्हा तुमच्या एकाच स्टेटमेंट मध्ये, येस, एनी क्वेश्चन्स? Okay. So left association is used for a multiple operations within a group. That is, a minus b minus c is understood to be same as a minus b minus c. मग इथं काय होणार आहे, पहिल्यांदा a मायनस बी ची व्हॅल्यू ते बेसिक पहिल्यांदा कॅल्क्युलेट काय करणार आहे, a मायनस बी, आणि त्याच्यानंतर काय कॅल्क्युलेट करणार आहे, जी काही a मायनस बी मध्ये व्हॅल्यू आलेली असेल ती मायनस सी. There is a one anomaly. A leading minus sign is treated as a unary and has a higher precedence that exponential, which is contrary to the usual practice. That is minus x up cap 2
that is x raised to 2 is understood to be minus x raised to 2. This was repaired in a later version. आणि हे जे मायनस एक्स ला युनरी कन्सिडर करत होते ह्याला हाय प्रेसिडन्स देत होते, हे नंतरच्या व्हर्जन मध्ये त्यांनी कव्हर अप केलेले. ऑल अर्थमॅटिक वॉज डन इन अ फ्लोटिंग पॉइंट in the G225 and G235. This meant a precision of about 30 bits, roughly 10 digits, with an base to exponent range of minus 256 to plus 255. सो तुमच्या बेसिक्स मध्ये काही इनबिल्ट फंक्शन आहेत जे तुम्हाला यूज करताना जस्ट तुम्हाला फंक्शन क्रिएट करायची गरज लागत नाही, ते तुम्हाला फक्त मेन्शन करायचे. तर काही 10 बेसिक न्यूमरिक फंक्शन्स आहेत ते आपण बघणार आहे. एबीएस एबीएस फंक्शन काय आहे? द ऍब्सोल्यूट व्हॅल्यू. मग तो एबीएस फंक्शन काय करतो? तुमचे व्हेरिएबल मध्ये जी काय व्हॅल्यू स्टोर्ड आहे त्याला ऍब्सोल्यूट व्हॅल्यू करतो, किंवा ते कन्वर्ट काय करतो? ऍब्सोल्यूट व्हॅल्यू मध्ये त्याला कन्वर्ट करतो. ठीक आहे. नंतर नेक्स्ट काय आहे? एटीएन. एटीएन काय करतो? द आर्क टँजंट मध्ये कन्वर्ट करतो. जी काय तुमची व्हॅल्यू आहे ती आर्क टँजंट मध्ये तो कन्वर्ट करतो. तुम्हाला कॉस साइन थिटा वगैरे झालेलं आहे मॅथ्स मध्ये, तर तुमच्या व्हॅल्यूला कॉस मीन्स काय करतो तर कोसाइन मध्ये कन्वर्ट करतो. एक्स ई एक्स पी काय करतो? द एक्सपोनेन्शियल दॅट इज ई अप टू एक्स, ई अप कॅप एक्स, ई पॉवर ऑफ एक्स, म्हणजे तुमची ई काही व्हॅल्यू असेल त्याचा पॉवर ऑफ एक्सपोनेन्शियल. आय एन टी काय करतो? द इंटिग्रल पार्ट दॅट इज ट्रंकेटिंग टुवर्ड्स झिरो. लॉग काय करतो? द नॅचरल लॉगरिदम. तुमचं लॉग व्हॅल्यू जी काय असेल ती लॉग व्हॅल्यू मध्ये कन्वर्ट करतो. आर एन डी काय करतो? आर एन डी काय करतो? द नेक्स्ट रॅन्डम नंबर. तुमची जी काय व्हॅल्यू असेल आणि सपोज तुम्हाला ती रॅन्डमली होल नंबर पाहिजे असेल तर तो नेक्स्ट रॅन्डम नंबर जो काय आहे तो त्याला असाइन करतो. साइन काय करतो तर जे तुमचं साइन कोसाइन टॅन टँजंट जे असतं ते कन्वर्ट करतो. एस क्यू आर स्क्वेअर रूट करतो, तुमची व्हॅल्यूचा स्क्वेअर रूट देतो. आणि टॅन काय करतो? द टँजंट, जी काय टँजंटची व्हॅल्यू असते तो कन्वर्ट करतो. त्याच्यानंतर काय आहे? कीवर्ड्स अँड कमांड्स. देअर आर 15 स्टेटमेंट टाइप्स इन द ओरिजिनल बेसिक्स. मग काय 15 तुमचे स्टेटमेंट्स आहेत ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रोग्राम करताना समजेल की आपण नक्की काय करतोय. लेट लेट काय करतो? इंट्रोड्यूस द असाइनमेंट स्टेटमेंट अँड इज रिक्वायर्ड. जसं मगाशी आपण स्टार्टिंगला पाहिलं की प्रिंट डेटा लेट, त्याच्यामध्ये ते लेट होतं. मग लेट काय करतो तर तुमचा प्रोग्राम जो काही स्टार्ट झालाय त्याच्यात जर काय व्हेरिएबल्स असाइन करायचे असतील तर तुम्हाला इंट्रोड्यूस करण्यासाठी लेट यूज करायला लागतो. देन प्रिंट प्रिंट प्रोव्हाइड्स काय करतो? फ्री फ्रॉम आउटपुट. तुम्हाला जे काही आउटपुट रिक्वायर्ड आहे ते तुम्हाला प्रिंट करतो. एंड एंड काय करतो तर तुमचा प्रोग्राम एंड करतो. आता जर इन्स्ट्रक्शन देत राहिलो तर प्रोग्रामला कळणार आहे का त्याला थांबायचंय कुठं? त्यासाठी आपण काय देणार आहे? एंड स्टेटमेंट देणार आहे. एंड स्टेटमेंट हे रिक्वायर्ड असतं, म्हणजे प्रत्येक प्रोग्राम मध्ये तुमच्या एंड स्टेटमेंट हे असलंच पाहिजे तर तुमचा प्रोग्राम एक्झिक्यूट होतो. रीड काय करतो? असाइन्स द व्हॅल्यूज टू द व्हेरिएबल्स फ्रॉम द इंटरनल डेटा. तुमचा जो काही इंटरनल डेटा असेल तो रीड करतो आणि ऑपरेशन साठी किंवा जे काही फंक्शनिंग असेल त्यासाठी अप्लाय करतो. डेटा काय करतो? इंट्रोड्युसेस इंटरनल डेटा. जर आपल्याला डेटा म्हणजे व्हॅल्यू द्यायची असेल सपोज काही, किंवा असाइन करायचे असेल तर काय करतो आपण? डेटा हे इन्स्ट्रक्शन यूज करतो, इंट्रोड्यूस द इंटरनल डेटा. गो टू ऑप्शन काय करतो? डज जस्ट दॅट, ट्रान्सफर्स टू अनदर लाईन नंबर स्टेटमेंट. जसं मी मागाच्या एक्झाम्पल मध्ये सांगितलं, तुम्हाला ऍडिशन केल्यानंतर सेकंड ऑपरेशनला जायचंय तर त्यावेळेस तुम्ही गो टू स्टेटमेंट वापरलं की जे काही तुम्ही लाईन नंबर द्याल त्या लाईन नंबरला तुमचा कोड सुरू होणार आहे किंवा तिथून तो परफॉर्म करणार आहे. इफ मध्ये काय?
इफ गिव्हज अ कंडिशनल गो टू. इफ म्हणजे सपोज तुम्हाला एखादी कंडिशन द्यायची, इफ जर ऍडिशन ग्रेटर दॅन 50 आली तर तुम्ही नेक्स्ट ऍक्शन परफॉर्म करा, एल्स तुम्ही नेक्स्ट ऍक्शन परफॉर्म करू नका. अशा कंडिशन वाईजला काय करतो आपण, इफ स्टेटमेंट यूज करतो. फॉर कशासाठी यूज करतो, जर सपोज टू बी इंट्रोड्यूस द लूपिंग कन्स्ट्रक्ट, म्हणजे सपोज टू बी आपल्याला एकाच व्हेरिएबल मध्ये आपण 5 ते 6 व्हॅल्यू स्टोअर केल्यात आणि त्या आपल्याला डिस्प्ले करायच्यात वन बाय वन, तेव्हा आपण काय यूज करतो, फॉर. फॉर हे स्टेटमेंट यूज करतो. हे फॉर हे काय आहे, लूपिंगचं कन्स्ट्रक्ट आहे. फॉर हा लूपिंग कन्स्ट्रक्ट साठी यूज केला जातो. नेक्स्ट काय आहे, नेक्स्ट. नेक्स्ट हे स्टेटमेंट आहे. तर काय आहे ते, टर्मिनेट्स द लूपिंग कन्स्ट्रक्ट. टर्मिनेट्स काय करतो, जर लूपिंग कन्स्ट्रक्ट दिलेलं असलं, जसं की फॉर. फॉर मध्ये दिलं की तो नेक्स्टला कसा जाणार आहे, तर यूज नेक्स्ट कीवर्ड. सो नेक्स्ट इज युज्ड इन अ फॉर ऑर लूपिंग कन्स्ट्रक्शन. ओके. देन काय, गो सब. गोस डज अ गो टू अ सब रुटीन. जसं की गो टू परफॉर्म करतो तसाच गो सब सुद्धा परफॉर्म करतो, पण तो त्या त्या सब रुटीन मध्ये फक्त परफॉर्म करतो. म्हणजे जे एक सब रुटीन असतं किंवा जो प्रोग्रामचा पार्ट असतो तेवढाच प्रोग्रामच्या पार्ट मध्ये तो रन होतो. देन रिटर्न, इट रिटर्न्स फ्रॉम द एंड ऑफ द सब रुटीन्स. जे काही आपलं सब रुटीन्स मधली व्हॅल्यू आपल्याला किंवा जे परफॉर्म केले आपण ऑपरेशन किंवा फंक्शन, तर त्याची व्हॅल्यू रिटर्न करण्यासाठी रिटर्न यूज करतो. डेफ. डेफ डीईएफ कशासाठी, इंट्रोड्यूस द प्रोग्राम डिफाईन्ड फंक्शन. सपोज आपल्याला ऍडिशन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन सोडून काही आपल्याला एखादं ऍक्शन परफॉर्म करायची, आपलं युजर डिफाईन्ड आपल्याला हे करायचे, मेथड यूज करायची, तेव्हा आपल्याला जे काही फंक्शन लिहायचं असेल किंवा क्रिएट करायचं असेल, म्हणजे मॅन्युअली युजर असेल किंवा युजरला रिक्वायर्ड असं असेल कंडिशन वाईज, तर त्याच्या आधी आपण काय करणार आहे, डेफ यूज करणार आहे. डिम काय कशासाठी आहे, तर अलाउज डायमेन्शनल ॲरे. जेव्हा डायमेन्शनल ॲरे यूज करणार आहे आपण, एक डायमेन्शनल ॲरेचं एक्झाम्पल बघणार आहोत, त्याच्यात डिम यूज केलेलं आहे, तेव्हा क्लिअर होईल. रेम. रेम प्रोव्हाइड करतो कमेंट्स. जर सपोज आपल्याला प्रोग्राम मध्येच काहीतरी दुसऱ्या डेव्हलपरने जर तो प्रोग्राम बघितला तर त्याला समजावं की इथं काय काय मिळाले, किंवा एखादं त्याला इंडिकेट की या किंवा इथे हे रिक्वायर्ड, तर ती कमेंट असतो जो प्रोग्राम मध्ये रन होत किंवा एक्झिक्यूट होत नाही, तो फक्त कमेंट जो करणार आहे की किंवा तुमच्या प्रोग्रामिंग कंपायलर मध्ये येत नाही किंवा रन येत. आणि तो स्टॉप काय करतो, जिथे आपण स्टॉप देऊ प्रोग्राम तुमचं स्टेटमेंट एंड होतं. Addition, the slightly more recent version of a basic that we are using include the input statement. तर जसे वर्जन्स अपडेट जातात तसे त्याच्यामध्ये बदल होतात. तर आताच्या अपडेटेड बेसिक्स मध्ये इनपुट स्टेटमेंट सुद्धा ऍड केलेले आहे. इनपुट स्टेटमेंट सुद्धा कशासाठी यूज केलं जातं, तर काही व्हेरिएबल्स व्हॅल्यू करायची, देन काही कमांड्स बेसिक्स मध्ये सेव्ह, एक्सेट्रा. बघूया न्यू मध्ये काय असतं, ठीक आहे. त्याला प्रोग्राम स्टार्ट करायचा असेल तर
So we will take a break of 15 minutes. At 12:30 we will be start next. Okay.
So we start our next session. That's bits. What's bits? A bit is the smallest element of the information used by a computer. Uh, a, a bit holds one of the two possible values. Bits मध्ये काय होतं फक्त 0 1 या दोनच व्हॅल्यू स्टोअर होतात आणि त्याला पण झिरोची व्हॅल्यूला चा मिनिंग काय असतो ऑफ आणि वनचा अर्थ काय असतो ऑन. जसं की आपण बटन यूज करतो, बटन क्लिक केल्यावर ऑन किंवा ऑफच होतं. त्याच्या दोनच व्हॅल्यू असतात. ते काय झालं बिट्स. अ बिट विच इज ऑफ इज इज अल्सो कन्सिडर्ड टू बी फॉल्स ऑर नॉट सेट. ऑफ म्हणजेच काय असतो तो फॉल्स असतो किंवा तो सेट नसतो. अ बीट विच इज ऑन इज अल्सो कन्सिडर्ड ॲज टू बी ट्रू ऑर अ सेट. Because the single bit can be only store two values, bits are combined together into a large unit in order to holds a greater range of the values. ठीक आहे. आणि नेक्स्ट काय आहे बाइट्स. बाइट्स आर द ग्रुपिंग ऑफ 8 बिट्स. जे मगाशी आपण बिट्स पाहिले त्यात कुठली व्हॅल्यू स्टोअर होते फक्त 0 आणि 1 बिट्स मध्ये. आणि बाइट्स मध्ये काय होतं तर बाइट्स आर द ग्रुप ऑफ 8 बिट्स. ते बिट्स आहेत त्याचे 8 बिट्स 8 ग्रुप असतो 8 काउंटचा ग्रुप असतो. दिस कंप्राइसेस द टू निबल्स ॲज शोन इन अ बिलो. तर तो काय करतो झिरो जो तुमचा बीट नंबर 0 आहे त्याची व्हॅल्यू 1 असते. फर्स्ट प्लेसला येतो त्याची व्हॅल्यू 2, थर्ड प्लेसला 4 असं डबल होत 7th प्लेसला त्याची व्हॅल्यू 128 होते. जेव्हा हे सगळे बिट्स प्रेझेंट असतात तेव्हा त्याची व्हॅल्यू ह्या सगळ्यांच्या प्लेसेसची ऍडिशन असते. त्यालाच काय म्हणायचं डेसिमल वेटिंग व्हॅल्यू. Bytes are often used to store the characters. They can also be used to store the numeric values 0 to 225 or minus 127 to plus 128. स्क्रीन दिसतीये का सगळ्यांना? ठीक आहे. These are the bits and these are the bytes. Bit stores 0 and 1 only and byte stores the group of 8 bits, and every bit has a value, a weighting decimal value. Then binary coded decimal, that is BCD. Binary coded decimal digits काय असतात 0 to 9 are presented using the 4 bits. 4 बिट्सचा यूज करून 0 to 9 हे कसे डिस्प्ले केले त्याचे कॉम्बिनेशन्स आपण बघणार आहे. 0 साठी काय यूज केलाय 4 टाइम्स 0. 1 साठी काय केलंय 0 प्लेस तुमचं 1 केले आणि बाकीचे 0 म्हणजे तुमची व्हॅल्यू त्याची डिजिट्स व्हॅल्यू किती झाली 1. 2 च्या वेळेस काय केलंय जसं बाइट्स मध्ये 0 प्लेस हा 1 होता, फर्स्ट प्लेस 2 होता, थर्ड प्लेस 4th होता म्हणजे त्याची व्हॅल्यू डबल होत होती. तसंच इथं काय झालं सेकंड व्हॅल्यूची व्हॅल्यू किती आली 2. देन फॉर 3 addition of 2 and 1 that is 3. That's why the second last two places are 1. Then for a four third place is 1 and other are 0. For a fifth third place 1 and last place 1, that is 4 plus 1 5. For a 6 4 plus 2 6. Then 7 4 plus 2 plus 1, that is 7. For a 8 fourth place is 8 and other are 0. That's why it's 1 0 triple 0. For a 9 1 double 0 and 1. These are the BCD representation of 0 to 9 digits. देन ASCII फॉर्मॅट्स. जेव्हा तुम्ही तुमच्या कम्प्युटरवरचं कुठलंही बटन क्लिक करता तेव्हा ते कम्प्युटरला समजतं का की त्यांनी ए प्रिंट केलाय की स्मॉल ए काढलाय, स्मॉल एस काढलाय की कॅपिटल एस काढलाय. तर हे जे स्मॉल एस कॅपिटल एस ज्या व्हॅल्यूज आहेत त्या एका नंबर्स मध्ये डिफरंट नंबर्स मध्ये त्याच्या व्हॅल्यू स्टोअर केलेल्या आहेत. प्रत्येक व्हेरिएबलला त्याची व्हॅल्यू असाइन केलेली, स्पेशल कॅरेक्टरला त्याची व्हॅल्यू असाइन केलेली.
तर काय ASCII म्हणजे काय असतं, द अमेरिकन स्टँडर्ड कोड फॉर द इन्फॉर्मेशन इंटरचेंज होण्यासाठी जे काय फॉर्मॅट्स वापरतात ते ASCII formats. ASCII is a computer code which is used 128 different encoding combinations of a group of a 7 bits to represent. That is character set A to Z, both uppercase and lowercase. Special characters less than, question mark, punctuation mark, colon, etc. Numbers काय 0 to 9 आणि स्पेशल कंट्रोल कोड्स यूज फॉर अ डिव्हाइस कंट्रोल, जसं की इथं प्रिंट दिले, डिलीट आहे, नम आहे, तुमच्या कीबोर्ड वरती अल्ट आहे, टॅब आहे, हे जे काय ते स्पेशल कंट्रोल कोड्स त्याच्यासाठी काय दिलेले, वेगवेगळे कोड दिलेले प्रत्येक बटनासाठी. कंट्रोल कोड्स आर युज्ड इन अ कम्युनिकेशन अँड प्रिंटर्स. दे मे बी जनरेटेड फ्रॉम They may be generated from an ASCII keyboard by holding down the control. कंट्रोल नावाची की तुमच्या कीबोर्डवर असते अँड प्रेसिंग अनदर की A to Z प्लस और स्पेशल कॅरेक्टर्स एक्सेट्रा. फॉर एक्झाम्पल एच साठी काय दिलेलं आहे 48, ई साठी काय आहे 65, एल आय साठी काय आहे 6C, कॅपिटल आय आहे, हा सॉरी एल आहे. तुमच्या एल साठी काय दिलंय 6C, परत तुम्ही एलच यूज केला म्हणून 6C. देन ओ ओ साठी हेक्साडेसिमल यूज केलेले 6F आणि तुमच्या डॉट साठी 2E जो तुमच्या कीबोर्डवर प्रेझेंट आहे. Thus the string represented by the bytes sequence. त्याच्यानंतर तुमचं नेक्स्ट आहे लॉजिकल अँड रिलेशनल एक्सप्रेशन्स अँड लॉजिकल एक्सप्रेशन्स. तुमचे रिलेशनल काय असतात, बेसिक अलाउज द construction and use relational expressions and are formed by using the relational operators. These operators are is equal to, less than, greater than, true, false, like this. The general form is, for example, A is equal to 2, B is equal to 3. Then relational operators काय झाले, A is equal to B or A is greater than B, A is less than B. मग A is equal to B आहे का, नाही, म्हणून त्याचा रिझल्ट काय येणार आहे फॉल्स. A is greater than B आहे का, नाही, म्हणून त्याचा रिझल्ट आला फॉल्स. A is less than B आहे का, आहे. 2 is less than 3. That's why it's true. Relational expressions are commonly used to test conditions in a if then else statements. Logical expressions are designed using the logical operators and relational expressions. Commonly used logical operators are not, and, or, XOR, EQV. These are the your logical expressions. That not means if value is true, using not it will be converted false. If two values have a true value, then and result will be true. If one value is true, another value is false, then and result of a true false is false. These are your logical expressions. Okay, then सिंपल प्रोग्राम दिलेला इथं तो समजून घ्या. रेम प्लॉट अ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ऑफ अ कर्व. रेम मीन्स व्हॉट, तर आपण हे कमेंट केले, काय कमेंट केले की हा प्रोग्राम कशाच्या रिलेटेड आहे ते लिहिले, त्यासाठी हे तुमच्या प्रोग्राम एक्झिक्युशन मध्ये रन होणार नाही. प्लॉट अ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ऑफ अ कर्व हे रन होणार नाही, हे फक्त कळावं की प्रोग्राम कशाचा आहे किंवा काय मेन्शन केलंय त्यासाठी रेम यूज केले. देन लाईन नंबर दिलेले आहेत 100, 110, 120, 130. तुम्ही काहीही लाईन नंबर देऊ शकता, 1 2 3 4 10 20 30 एनिथिंग, पण ते सिक्वेन्स मध्ये असलं पाहिजे. आता FNNX. डेफ मीन्स काय केलंय, डिफाईन्ड युजर डिफाईन्ड फंक्शन डिफाईन केले. इथं आपण FNN नावाचं फंक्शन डिफाईन केलंय. त्यात काय फंक्शनिंग केलंय की
exponential form of x raised cap of 2 divided by 2 divided by square root of 2 into 3.14. 3.14 व्हॅल्यू कशाची असते? पायची. म्हणजे इथं काय असणार आहे? 2 into पाय. देन फॉर लूप यूज केले. एक्स हा कुठून काउंट होणार आहे? -2 पासून 2 पर्यंत. आणि हा एक्झिक्यूट फॉर लूप कुठे होणार आहे? स्टेप 1 हे एक्झिक्यूट होणार आहे. जेव्हा लेट वाय मध्ये काय होणार आहे? एफ एन एन ऑफ एक्स, म्हणजे या एक्स ची व्हॅल्यू जेव्हा -2 असेल तेव्हा त्याचा रिझल्ट वाय मध्ये स्टोअर होणार आहे. जेव्हा -1 असेल तेव्हा त्याचा रिझल्ट वाय मध्ये स्टोअर होणार आहे. जेव्हा 0 असणार आहे तेव्हा एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू वाय मध्ये स्टोअर होणार आहे. जेव्हा 1 असेल तेव्हा पुन्हा एकदा त्याचा रिझल्ट वाय मध्ये स्टोअर होणार आहे. आणि जेव्हा 2 असेल तेव्हा सुद्धा त्याचा रिझल्ट वाय मध्ये स्टोअर होणार आहे. अप टू कुठपर्यंत होणार आहे? जेव्हा जेव्हा वाय येणार, वाय एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू येणार आहे तेव्हा नंतर तो काय करणार आहे? इंटू 100 करणार आहे. ह्या व्हॅल्यूला इंटू 100 म्हणजे ऍब्सोल्यूट व्हॅल्यू करेल, किंवा कारण की आणि तो वाय मध्ये स्टोअर करेल. मग झेड लूप, परत फॉर लूप कशासाठी केलंय? झेड इज इक्वल टू 1 पासून वाय हा जो काही रिझल्ट आलेला असेल तेवढ्या वेळा लूप फिरवण्यासाठी तो काय करणार आहे? 1 टू वाय पर्यंत तो परफॉर्म होणार आहे. म्हणून आपण इंटू 100 केलं आपल्याला होल नंबर मिळण्यासाठी. आणि मग जे काही असेल ते ब्लँक स्पेसेस, तो जेवढा काही त्याचा रिझल्ट सॉकर होणार आहे तो तेवढा ब्लँक स्पेसेस कुठे देणार आहे? ब्लँक स्पेसेस जेव्हा तो -2, -1, 0, 1, 2 या व्हॅल्यू सोडून वाय ची व्हॅल्यू येणार आहे तेव्हा तो एमटी देणार आहे. आणि जेव्हा 1 टू वाय च्या व्हॅल्यू येणार आहेत, म्हणजे जो काही रिझल्ट स्टोअर केलाय तो येणार आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ अ कर्व आपल्याला एक नॉर्मल कर्व मिळणार आहे तेव्हा ती स्टार मध्ये तुम्हाला रिप्रेझेंट होणार आहे. प्रिंट स्टार म्हटल्यामुळे तेवढ्या पॉइंटला तुमच्या व्हॅल्यू ऍज अ स्टार म्हणून प्रिंट होणार आहेत. आणि एक्स तुमचा जो काही आलाय तो प्रिंट होणार आहे. आणि एंड म्हटल्यावर तुमचा प्रोग्राम एंड होणार आहे. हा झाला एक तुमचा सिम्पल प्रोग्राम नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ऑफ अ कर्वचा. नेक्स्ट काय आहे? अजून एक प्रोग्राम घेतलाय आपण, ऍडिशन ऑफ अ मॅट्रिक्स. इथं पण बघा रेम ऍडिशन ऑफ अ मॅट्रिक्स दिले. इथं आपण लाईन नंबर्स घेतलेले नाहीत कारण की आपल्याला ह्या कोडमध्ये लाईन नंबर्स रिक्वायर्ड नव्हते, म्हणून नाही लाईन नंबर्स घेतले तरी चालतात. सीएलएस काय करतो तर तुमचा जो काही आधीचं आउटपुट इनपुट काय आहे तो तुमचा क्लिअर करतो आणि आता तुमचं जे काही नवीन प्रोग्रामिंग आहे त्याचं तुम्हाला यूज किंवा तुमचं इम्प्लिमेंटेशन करतो. तर रेम आपण काय केलं, कमेंट मध्ये काय दिलं? ऍडिशन ऑफ अ मॅट्रिक्स. इनपुट जसं की आपल्याला मगाशी सांगितलं होतं की बेसिक ऍडव्हान्स मध्ये इनपुट हे इन्क्लुडेड आहे. इनपुट काय करतो तर तुम्हाला जे काही इनपुट्स द्यायचे तो तुम्ही इनपुट यूज करून देऊ शकता. तर एंटर रो, तुम्हाला मॅट्रिक्स साठी काय हवंय? रो आणि कॉलम. तर इनपुट एंटर रो आणि एंटर कॉलम. मग डिम काय करतो तर तुम्हाला डायमेन्शनल ऍरे देतो. काय देतो? M1 काय देतो? RC, म्हणजे तुमचा M1 हा एक मॅट्रिक्स आहे त्याचा R आणि C, आणि M2 काय करतो? त्याचा R आणि C. असे 2 मॅट्रिक्स आपण घेतले. मग पहिला काय करायचं आपल्याला? प्रिंट एंटर द मॅट्रिक्स M1. मग तो काय म्हणतोय? पहिल्यांदा M1 च्या व्हॅल्यू प्रिंट करा. मग तुम्ही जो काही त्याला लेंथ देणार आहे त्याचे नंबर ऑफ रोज आणि नंबर ऑफ कॉलम्स देणार आहे तेवढ्या तो इनपुटनी तेवढ्या आय आणि जे मध्ये व्हॅल्यू फॉर लूप यूज करून तो आय आणि जे मध्ये स्टोअर करणार आहे. त्याच्यानंतर काय सांगितलंय? एंटर द मॅट्रिक्स M2. त्यासाठी पण पुन्हा एकदा काय करणार आहे आपण? आर आणि सी, म्हणजे मॅट्रिक्स 2 साठी रेंज देणार आहे आपण आर आणि सी, रो आणि कॉलमची. आणि इनपुट M2 आय चे फॉर लूपनी त्याच्या व्हॅल्यू त्याला इन्सर्ट होणार आहे. त्याच्यानंतर काय करणार आहे आपण? ऍडिशन ऑफ अ मॅट्रिक्स करणार आहे, म्हणून M1 आणि M2 M3 मध्ये स्टोअर करणार आहे. आणि पुन्हा एकदा नेक्स्ट जे फॉर लूप आय आणि जे च फॉर लूप यूज करून तो ऍडिशन ऑफ अ मॅट्रिक्स जो काय आहे तो आपण प्रिंट करणार आहे. अशा पद्धतीने तुमचा हा प्रोग्राम कशासाठी आहे? ऍडिशन ऑफ अ 2 मॅट्रिक्स. आणि इथं तुमचा M3 प्रिंट होणार आहे. फॉर लूप यूज कुठला होणार आहे? फॉर आय आणि फॉर जे चे लूप यूज करून तुमचा M3 डिस्प्ले होणार आहे आणि एंडला तुमचा प्रोग्राम इथं एंड होणार आहे. नेक्स्ट तुमचा पार्ट आहे स्टॅटिस्टिकल अनालिसिस. स्टॅटिस्टिकल अनालिसिस
Methods are mainly used to ensure that your data are interpreted correctly and that appeared relationships are really significant or meaningful, and it is not simply happened by chance. Actually, the statistical analysis helps to find meaning to the meaningless numbers. So, a static is nothing but some numerical value to that can be describe certain property of your dataset. There are a few well-known statistics are the average or value and the standard derivations, etc. Standard derivations is the variability within a dataset around the mean value. The variance is the square of the standard derivation, and the linear trend is another example of the data statistic. एक सिंपल प्रोग्राम दिलेला आहे इथं डायमेन्शनल ॲरे. तर इथं काय यूज केलंय, तुमचे जे पत्ते असतात किंवा कार्ड्स असतात, ज्यात तुमचे 4 सूट्स असतात आणि तुमचे 13 नंबर्स असतात. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, then queen, jack, AC, that. These are the आपल्याला काय डिस्प्ले करायचे आता युजिंग टू डायमेन्शनल ॲरे. पहिल्यांदा तुम्हाला आउटपुट दाखवते म्हणजे कळेल की आपण कोड कशासाठी करणार आहोत. तर तुम्हाला असा टेबल डिस्प्ले करायचा आहे ज्यात तुमचे 4 सूट आहेत. डायमंड, हार्ट, स्क्वेअर, क्यूब. हे जे तुमचे क्लब, हे जे तुमचे सूट्स आहेत 4. तर ते 4 सूट्स आणि तुमचे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ला काय असतो, जॅक असतो, देन क्वीन असतं, किंग अँड एसी. हे जे तुम्हाला टेबल फॉर्मॅटमध्ये डिस्प्ले करायचे त्यासाठी आपण कोड बघणार आहे ॲरे डायमेन्शनचा. तर पहिल्यांदा काय केलेलं आहे, आपण रँक घेतलेली आणि सूट घेतलेले. एक डिम एक्स ॲज अ इंटिजर अँड डिम वाय ॲज अ इंटिजर, कारण की एक्स आणि वाय दोन्ही पण ॲज अ इंटिजरच पाहिजेत. डिम सूट आपण स्ट्रिंग घेतलेले आणि रँक ही आपण स्ट्रिंगच घेतलेली आणि कार्ड सुद्धा स्ट्रिंग घेतलेले. तर का घेतलेले खाली बघूया. सूट्सला आपण काय केले, DSHC असं असाइन केले आणि रँकला 2, 3, 4, 5, 6 हे जरी नंबर असले तरी नंतर आपल्याला जॅक, क्वीन वगैरे काय स्ट्रिंग्स आहेत, म्हणून रँक सुद्धा आपण काय केलेलं आहे, स्ट्रिंग दिलाय आणि नंबर असाइन करताना आपण डबल कोट मध्ये म्हणजे ऍज अ स्ट्रिंग म्हणून त्याला पास केलेले. ठीक आहे. देन रँक 10 किती केले, किंग अँड एसी. मग फॉर लूप कशासाठी वापरलं, 4 सूट साठी एक्स फॉर लूप आणि 1 to 13 जे काही तुमचे नंबर्स आहेत त्याच्यासाठी वाय फॉर लूप वापरलं. आणि कार्ड्स या ॲरे मध्ये एक्स आणि वाय तुमचा फर्स्ट इथं जे होतं, हा फर्स्ट डी आणि डी टू मध्ये या कॉलमला डी आणि 2 हे स्टोअर होण्यासाठी आपण कार्ड ऑफ एक्स वाय वापरलं. हा तुमचा एक्स, हा तुमचा वाय. त्यासाठी काय वापरलं आपण, कार्ड्स डी एक्स वाय, सॉरी कार्ड एक्स वाय. मग तो काय प्रिंट झाला, कार्ड डी टू, कार्ड डी3, कार्ड डी10, कार्ड डी जॅक, असं त्याचं आउटपुट येणार आहे. त्याच्यानंतर काय यूज केलं, वाय लूप. वाय नेक्स्ट कधी गेला, सूट ऑफ एक्स आणि रँक ऑफ वाय ह्याची ऍडिशन करून आपण कार्डला पास केली. देन फॉर लूप कशासाठी यूज केलं, 1 to 4, 1 to 13 फॉर वाय फॉर द कॉलम्स अँड एक्स फॉर द रोज. मग प्रिंट काय केला, जो काही आपण ऍड केलेला आहे तो एक्स वाय आपण प्रिंट केला, म्हणून आपला प्रिंट केल्यावर आउटपुट काय आलं, D2, D3, D5, D6, H5, H6, HS जॅक, एस क्वीन, हे जे ते तुम्ही डिस्प्ले केले. ठीक आहे. तर हा प्रोग्राम होता डायमेन्शन्स ऑफ अ ॲरे साठीचा. ग्राफिक्स.
One of the many advantages to program in a basic is the power and simplicity of its graphics capabilities. तर काय असतं तुमच्या बेसिक्स मध्ये तुम्ही लाईन ड्रॉ करायची, शेप्स ड्रॉ करायचे, सर्कल, ट्रायंगल, जे काही तुम्हाला ग्राफिकल तुम्हाला इम्प्लिमेंट करायचे तर ग्राफिक्स थ्रू तुम्ही बेसिक्स मध्ये यूज करू शकता. Using a basics various tools, you can easily create a complex graphical images to enhance your program. And unlike those produced by many other programming languages, the graphics you can create within the true basic programmers will took the same regardless of the operating environment you use. Basic plots the statements, draw points, lines, curves, and fill up the regions. You can use the any combinations of colors your computers provides, and you may freely mix the printing and graphics. म्हणजे जे काही तुम्हाला गरजेचं आहे तुमच्या ऍप्लिकेशनच्या रिक्वायरमेंटनी तसं तुम्ही त्यात यूज करू शकता. Then compiled versus interpreted language. The difference between interpreted and compiled language lines in the result of the process of interpreting or compiling. An interpreter produces a result from a program, while a compiler produces a program written in an assembly language. The assembler of a architecture then turns the resulting program into a binary codes. Assembly language varies for each individual computer depending upon its architecture. Consequently, the compiled program can only run computers that have been the same architecture as the computer on which they were compiled. A compiled program is not human readable, but instead is an architecture specifies machine language. Creating a compiled program requires several steps. First, the programmers using a development tools or even simple text editor writes the source code in a chosen computer language. If the program is complex, piece of it may be spread across several files. The programmer then compiles the program, sorting and linking the modules and translating all the machine's code that the computer understands. Then एक बेसिक प्रोग्राम फॉर ई फिटिंग साठीचा एक प्रोग्राम दिलेला आहे, तो बघून घ्या. त्याच्यानंतर प्रोग्राम युजिंग द न्यूटन राप्सन मेथड. तुमची मॅथ्स मधली न्यूटन राप्सन मेथड जी आहे त्याच्यासाठी सुद्धा एक प्रोग्राम दिलेला आहे. त्याच्यामध्ये काय नाही, फंक्शन तुमचं डिफाईन केलेलं आहे, फंक्शनला व्हॅल्यू दिलेल्या आहेत. क्लिअर कशासाठी केले, जे विजिबल पहिलं डेटा असेल तो क्लिअर करण्यासाठी. रीड काय करणार आहे, तो डेटा. तर डेटा काय रीड करणार आहे, एफ ऑफ एक्स आणि एक्स झिरो आणि ई ह्या तीन व्हॅल्यू तो डेटाच्या पुढे रीड करणार आहे. ह्या व्हॅल्यू इथं राईट करायला पाहिजे होत्या. त्याच्यानंतर फंक्शन यूज करणार आहे आपण एफ ऑफ एन एफ आणि फंक्शन ऑफ जी अँड फंक्शन ऑफ एफ. फंक्शन ऑफ जी एफ यूज करून आपण न्यूटन राप्सन्स मेथडचा प्रोग्राम दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ट्रॅपेझोइडल रूल आणि सायमन्स रूल आहे त्याचा फॉर्म्युला दिलेला आहे. अशा प्रकारे जो काही तुमचा सिलेबस दिलेला आहे तो कव्हर झालेला आहे. तुम्हाला या नोट्स मिळतील, मॅडम कडून तुम्हाला या नोट्स पोहोचलेही असतील ग्रुपवरती, आणि तुम्हाला क्वेश्चन बँक सुद्धा दिली जाईल. तर अशा पद्धतीने तुमचा कम्प्युटर प्रोग्रामिंग इन कम्प्युटर बेसिक हा सिलेबस संपलेला आहे.